नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वृत्तपत्र सीरीजमध्ये आज आपण रत्नागिरीचे गॅझेट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जगनमित्र या पत्राविषयी बोलणार आहोत. जगनमित्रवरती फार डिटेल अभ्यास करण्याची आवश्यकता नाही. गेल्या 2-3 व्हिडिओमध्ये आपण पुणे आणि मुंबई इथून निघणाऱ्या आणि ख्रिस्ती धर्मप्रसाराला विरोध करणाऱ्या पत्रांविषयी काही बोललो आहोत. गेल्याच लेक्चरमध्ये आपण सद्धर्मदीपिका आणि उपदेश चंद्रिका या पत्रांविषयी बोललो होतो, ज्यांचा उद्देश हिंदू धर्माचा प्रसार करणे आणि ख्रिस्ती धर्माला त्या विचाराला विरोध करणे हा होता. तर पुणे आणि मुंबईच्या बाहेर अर्थातच या 1850 काळात ज्ञानोदयसारखा अपवाद वगळता वृत्तपत्रांचा तसा फारसा प्रसार झालेला नव्हता. पण याच काळात ख्रिस्ती धर्मप्रसाराला विरोध करण्याकरता पुण्याच्या आणि मुंबईच्या बाहेर रत्नागिरी इथे जगनमित्र हे पत्र निघालं होतं. या जगनमित्रविषयीची बेसिक माहिती फक्त गरजेची आहे, बाकी नाही. तर हे जगनमित्र कुठं निघालं? तर रत्नागिरी येथे निघालं. ते कधी सुरू झालं? तर सन 1854 जून महिन्यात. ज्ञानोदय या पत्राने मित्रांनो त्या काळामध्ये नवीन निघणाऱ्या अनेक पत्रांची माहिती स्वतःच्या अंकामध्ये दिलेली आहे. तर ज्ञानोदय म्हणतं की जगनमित्र हे पत्र सोमवारी निघत असे. याचे संपादक कोण होते? तर जनार्दन हरी आठल्ले हे संस्कृतचे तज्ज्ञ जगनमित्रचे संपादक राहिलेले दिसतात. आणि ह्या जनार्दन हरी आठल्ल्यांविषयी आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे रावसाहेब विश्वनाथ मंडलिक यांचे ते लहानपणापासूनचे मित्र किंवा स्नेही होत. रावसाहेब विश्वनाथ मंडलिक यांच्याविषयी आपण याच वृत्तपत्र सिरीजमध्ये एकदा बोललो होतो. त्यांचा संबंध कोणत्या पत्राशी आहे ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा. तर जगनमित्र हे रत्नागिरीचं गॅझेट म्हणून ओळखलं जाणारं पत ख्रिस्ती धर्मप्रसाराला विरोध करत असल्याकारणानं अर्थातच आपल्या नेहमीच्या चर्चेप्रमाणे ज्ञानोदय हे पत्र त्याचा खरपूस समाचार घेत असे. तर या जगनमित्राच्या वर्गणीदारांमध्ये पुण्याचे मिस्टर कँडी हे एक महत्त्वाचं नाव होतं. त्याचबरोबर मुंबईचे गव्हर्नर म्हणून पुढे नियुक्त झालेले फ्रियर हे सुद्धा जगनमित्राचे वर्गणीदार म्हणून आलेले दिसतात. यालाच जोडून म्हणजे जगनमित्राला जोडूनच काही वृत्तपत्र आहेत ज्यांचा फारसा अभ्यास करण्याची गरज नाही, पण ख्रिस्ती धर्मप्रसाराला विरोध करणाऱ्यांच्या यादीत त्यांची नावं समाविष्ट होतात. ती म्हणजे सन 1851 निघालेलं प्रबोध चंद्रोदय आणि 10 ऑक्टोबर 1871 रोजी निघालेलं दंभहारक. म्हणजे आत्तापर्यंत आपण सद्धर्मदीपिका, उपदेश चंद्रिका, जगनमित्र, प्रबोध चंद्रोदय, दंभहारक या ख्रिस्ती धर्मप्रसाराला विरोध करणाऱ्या पत्रांविषयी बोललो आहोत. एकंदर बंचमध्ये जर असा काही प्रश्न आला तर आपल्याला त्याचं उत्तर देता यावं, एवढाच या छोट्या व्हिडिओचा हेतू आहे. या व्हिडिओला जोडूनच मित्रांनो आणखी एक सूचना, आजपासून आपले GS 4 इकॉनॉमी करता म्हणजे 110 मार्कांचं मेन्स इकॉनॉमी आणि पूर्वपरीक्षेचं 15 प्रश्नांचं जे काही इकॉनॉमी असतं याचा पूर्ण पूर्व आणि मुख्य परीक्षेचा इकॉनॉमीचा कोर्स सुरू झालेला आहे. हा कोर्स पूर्णपणे मी घेणार आहे. बेसिक अभ्यासक्रमापासून आज आपण याची सुरुवात केलेली आहे. जे फ्रेशर्स आहेत, जे नुकतेच पासआउट झाले आहेत, यांनी MPSC अभ्यास सुरू करण्याकरता जे इकॉनॉमी शिकणं अपेक्षित असतं त्या बेसिकपासून हा अभ्यासक्रम आपण घेत आहोत. त्याचं पहिलं लेक्चर आजच डेक्कन आयसच्या चॅनलवरती प्रायव्हेट सेक्शनमध्ये आलेलं आहे. तुम्ही त्या कोर्सला रजिस्टर करण्यासाठी डेक्कन आयसला संपर्क करू शकता. नवीन वृत्तपत्र घेऊन आपण लवकरच भेटूया. धन्यवाद.